क्विक डिस्क्लेमर, हा व्हिडिओ मी लॉकडाऊनच्या आधी शूट केला होता, म्हणून तुम्हाला समजा ह्या व्हिडिओमध्ये ठिकाणी जायचं असेल तर जरा थांबा, लॉकडाऊन संपल्यानंतरचा तोवर हा व्हिडिओ एन्जॉय करा. शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, पोपट होता सभापती मध उभा. ही गाणं ऐकलंयस का तू? नाही रे, मी फक्त ब्रिटनी स्पिअर्स ऐकतो. ती कोण आहे? ब्रिटनी स्पिअर्स एक प्रकार शेक्सपियरची कोणी आहे का ती? राहू दे. शी अरे काय इंद्रजित. हॅलो, मी इंद्रजित आणि ह्या आजच्या फूड व्हिडिओमध्ये अनफॉर्च्युनेटली काही तांत्रिक कारणांमुळे सावनी नाही आहे. बट काळजी करायची गरज नाही, आपण भाटुपा आहोत, आपल्याकडे काय म्हणजे स्टारकास्ट आहे यार. सो लेडीज अँड जेंटलमॅन, इंट्रोड्युसिंग आलोक राजवाडे. बजेट आलोक राजवाडे. सो आज आपल्यासोबत आहेत सुमेध नातू आणि आज आपण काय करणार आहोत? तर आज आम्ही 3 प्रकारच्या रेस्टॉरंट्समध्ये जाणार आहोत आणि आज आम्ही 3 वेगवेगळ्या सी फूड थाळीज खाणार आहोत आणि तिन्ही जागा खूप घरगुती आहेत, खूप चांगल्या आहेत. सो आमच्या फूड टूरची पहिली जागा आहे चैतन्य, जे प्रभादेवीमध्ये आहे, सिद्धिविनायक मंदिरच्या एकदम बाजूलाच येते. आपली पहिली थाळी इकडे खेकड्याची थाळी आहे. मी शेवटचा खेकडा माझ्या बर्थडेला खाल्ला होता. बर्थडेला? त्याच्या घरी केक देत नाही, त्याला खेकडे देतात. पण खेकड्याचा एक बेसिक गोष्ट की मला तो फार आवडतो, मस्त लागतो. कारण तसा तोडा, हे करा ते करा, आणि असं दर खेकड्यांच्या वेळेस मला झालं की मी ते तोडलं आणि ते उडालंय कुठेतरी. सुरेखाताईंनी आमच्यासाठी एक खूप वंडरफुल स्प्रेड इकडे तयार ठेवलाय. आमच्याकडे आहेत क्रॅब लॉलीपॉप्स, शिंपल्याचं भुजणं आहे. ह्याला तिसऱ्या पण म्हणतात ना? आपल्याकडे तिसऱ्यांचं भुजणं आहे. सॉरी, इंद्रजितनी माझं मराठी जरा करेक्ट केलं इकडे. स्टर फ्राय करतात ना? खूप. स्टर फ्रायला मराठी काय म्हणतात? अरे किती रॅक करणार आहेस? परतवतात ना? हा, या फिशचं नाव सांग मला. हा हलवा मासा आहे. जो मासा आहे आणि आमचा चेहरा बघा, सेम साईज आहे. मी ह्याच्यापासून सुरुवात करणार आहे. आपण तिसऱ्यांचं भुजणं ट्राय करूया आधी. आय थिंक मला डिशबद्दल हे खूप आवडतं की जास्त मसाले नाही आहेत, तर ॲक्च्युअल तिसऱ्यांची जी चव येते बाहेर, ती खूप चांगली चव बाहेर येते. अशा गेम्समध्ये ते शेंगदाणे वगैरे मिळालं, शिंपलेच मिळायला पाहिजे नाही का? स्वेअर. असं शिंपले खात खात क्रिकेट बघा. लेट्स मूव्ह ऑन टू क्रॅब लॉलीपॉप. क्रॅब लॉलीपॉप. तुम्ही हा आकार फक्त बघा आधी. आपण 1 मिनिट सायलन्स फक्त ह्याच्यासाठी ठेवूया, लोकांना ॲडमायर करायला. पहिला घास जेव्हा खाल्ला तेव्हा काही सुचलं नाही, फक्त अजून हवंय. हे मनात ठाऊक झालं. तेव्हा हलवा. हलव्याला आपण हलवूया. सॉरी, आई म्हणते की जेवणाचा वास नाही घेऊ, पण ह्याला रेजिस्टच नाही करू शकत तुम्ही. माशाला खूप जास्त शिजवलं तर मग त्याची कन्सिस्टन्सी अशी निघून जाते. रबर सारखी वाटायला लागते. आणि परफेक्ट शिजवलाय हा. पण एक वेगळी डिस्टिंक्ट चव जाणवते रे मला मसाल्याच्या ह्याच्यात. हे एवढं जेवण असतं रे आमच्याकडे. मला खूप आवडलं की इकडे पूर्ण खेकडा आहे. हो, असं नाही की एक नांगी उठसूट. खूप बाबा. म्हणजे त्याच्या वरचं कोटिंग जे फ्राय केलेलं आहे ते त्याची एक वेगळी टेस्ट आहे, त्याची एक वेगळी चव आहे. आज इंद्रजित आपल्याला दाखवणार आहे क्रॅब कसे खातात. अशा प्रकारे हे जे काय असं स्पॉट मध्ये नको उभं करूस, मला नाही येत खाता ते. ओ भाई, मी तुम्हाला सांगते, तुम्हाला काही जमत नाहीये क्रॅब खायला. ओ हे वा. हे चोखून खायचं. अरे केवढं पटकन आलं असं, अगदीच सीताफळासारखं. सॉरी व्हेजिटेरियन्स. माझी जी पहिली गर्लफ्रेंड होती हा, तिला क्रॅब्स खूप आवडायचे. हे बघ माझी स्टोरी तरी आहे. सॉरी हे गर्लफ्रेंड होती जिला क्रॅब्स आवडायचे. नाही आता नाही सांगणार. सांग ना प्लीज ऐक ना. सॉरी सांग ना. सांग. आता ठीक आहे, तू म्हणत असशील. तर माझी गर्लफ्रेंड होती पहिल्यांदा. माझं इतकं प्रेम होतं की मी शेल तोडून द्यायचो तिला, आणि बेस्ट पार्ट सॅक्रिफाईस करायचो. ती मला सोडून गेली. बट ऍटलीस्ट आता तुझ्याकडे एक चांगलं स्किल आहे हे तोडण्याचं. आम्ही खूप हदडलं इकडे आणि अजून 2 जागा आहेत. खाऊ शकतो आपण तरी सुद्धा. आपण आलो आहोत दादरमध्येच असलेल्या अचरेकर यांच्या मालवण कट्टा या ठिकाणी, आणि आम्ही खूप ऑब्व्हियसली इकडे मालवणी जेवण खाणार आहोत. आणि ही खूप घरगुती जागा आहे. आपण जाऊ आणि खाऊ, विषय संपला. इकडे रंगांचा असा इंद्रधनुष्य चाललाय इकडे. आपण खातो आहोत बांगडा थाळी. यामध्ये एक कॉन्स्टंट पदार्थ जो असतो तो आहे म्हणजे झिंग्याची चटणी. आणि आधी आपण जसं खायला त्यात भाजी होती प्रॉपर, तर यामध्ये नारळाची चटणी असते ना, नारळ आणि लसूण वगैरे घालून ती चटणी, आणि त्याच्यात झिंगे आहेत.
त्यासोबत आहे आंबोळी. मला खूप वेळेपर्यंत आंबोली आणि आंबोळी सेम वाटायचं. सोलकढी, माशाची कढी आहे वेगळी आणि एक वेगळा मसाल्यामध्ये बनवलेलं बांगड्याचं टिकलं. सो बोंबिलला इंग्रजीत बॉम्बे डक असं म्हणतात नाही का? ऍक्च्युली मला खूप दिवस वाटायचं की बॉम्बे डक बदक असतो. हो. हा जो मासा आहे तो ब्रिटिश काळात बॉम्बे डाक नावाची एक ट्रेन होती, त्याच्यात हा मासा पाठवायचे आणि पांढऱ्या लोकांना डाक हा शब्द म्हणताच आला नाही, हो. म्हणून ते डाक त्याला म्हणजे पत्र नाही का? म्हणून ते त्याला डक म्हणायला लागले. आणि मासा लई टेस्टी आहे. कमालीचा आहे. बोंबील हा मासा तळायला जमायला लागतो, कारण बोंबील हा खूप गिळगिळीत मासा आहे, त्याच्यात खूप पाणी असतं आणि बोंबील बनवताना त्याला वरतून दाबायला लागतं आणि सगळं, हो करेक्ट, सगळं पाणी बाहेर काढायला लागतं आणि मग फ्राय करायला लागतं. बरोबर आहे. मोरीला वेगळं नाव पण आहे ना काहीतरी, मुशी. मुशी एकदम हा मासा, मुशी मोरी मासा. खूप लोक ह्याला मोरी मटणच म्हणतात, कारण ह्याची चव तशी माशासारखी नाहीये म्हणून. आता थाळी. थाळी. बांगडा खायचा आधी? चल बांगडा खाऊ. बांगडाचा मसाल्यामध्ये लोळतोय प्रॉपर. लोळतोय? अरे तू किती मराठी आहेस. हा म्हणजे असं की एकदम लोळतोय, असं की या मसाल्यामध्ये मला मसाल्यांचं पांघरुण बांगड्यावर आहे. अरे अमेझिंग. छान. त्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग ह्याची टेस्ट आहे, मस्तवाली चिंच. बांगड्याच्यात थोडी जास्त चरबी असते, हा. म्हणून त्याच्याबरोबर जी आंबट चव येते ना ती खूप चांगली जाते. अरे हा. माशाच्या तंद्रीत गेलाय हा. मी काय म्हणत होतो की आपल्याकडे बघ, हा किती मस्तपैकी शिजवलाय करीमध्ये. कष्ट केलेत लोकांनी ह्याच्यासाठी, एफर्ट्स. आणि बांद्र्यात सुशी 1500 रुपयासाठी कच्चा मासा देतात. सुशीच अगदी. या सगळ्याच्या शेवटी हे जे काही आहे ना, हे ट्रीट आहे. सोलकढी. सोलकढी प्यायची पण एक पद्धत आहे, म्हणजे तुझी पिऊन झाल्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं की ती अशी ढवळायची असते. कोविडचा काळ आहे, पण सरांना ढवळायला बोटच सापडलं. मी अख्खी संपेन मग. येस. असं कोणी फूड कोणायझिअर्स असतील तर या, मेक इट अ थिंग. बियर आणि बोंबिल. त्यांना सांगा भाटुपा मेन्यू द्या आम्हाला. येस. आणि हेच या सगळ्या गोष्टी मग तुम्हाला मिळतील. अचरेकर साहेब इकडनं आम्हाला नाही म्हणतात आणि याच इशाऱ्याने आम्ही इकडनं निघणार आहोत. आम्ही 2 ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट जेवण जेवलोय आणि आता वाटलं की थोडं एक्सपेरिमेंट करूया आणि थोडे ऑफ बीट जाऊयात, म्हणून आम्ही मल्लू फूड खायला आलोय स्नेहामध्ये. इतक्या काय काय गोष्टी आहेत समोर की बजेट बॅकपॅकिंगचा लास्ट एपिसोड जो आम्ही केरळमध्ये शूट केला तर ते सगळं काय काय आठवतं की अरे आपण इथे हे खाल्लं ते खाल्लेलं. सो या असं काय म्हणणार, नॉस्टॅल्जिक. आणि आज आमच्या पुढे एक स्प्रेड आहे ऍक्च्युली. भरपूर. आम्ही अप्पम खातोय आणि अप्पम बरोबर आमच्याकडे आहे बांगड्याची करी. त्याच्यात सोबत आपल्याकडे कपा आहे. कपा म्हणजे टॅपियोका, ज्याच्यापासून साबुदाणा बनतो. आपण दाणे खातो, बाकीची लोक अजून खातात. याच्या चिप्स पण भारी लागतात. एक खूप मराठी मासा आहे आपल्याकडे, अजून एक मांदेली रेप्रेझेंट, अजून एक पूर्ण बांगडा आणि अजून एक पूर्ण सुरमई. वाव. म्हणजे आमच्या दोघांमध्ये भांडणं झाली तरी पण एक पूर्ण मासा एक अख्खं खाता येईल. खाताच अरे हे केवढे बघ ना, ऑलमोस्ट अशी सीडीच आहे ही अख्खी. त्याच्यावर फ्रिस्बी खेळू शकतो आपण. इकडे पण आम्ही एक प्रॉन फ्राय खाणार आहोत. ज्या दिवशी तुम्ही एकाच दिवसात 3 ठिकाणी प्रॉन्स खातात तेव्हा समजायचं की तुमचा दिवस संतुष्ट. पुष्ट आहे. चला आपण सुरू करूया. आम्ही आता कापा ट्राय करणार आहोत. असा कुस्करायचा, कपा माशांमध्ये बुडवला आणि एक प्रॉन्सचा तुकडा. काय भारी आहे. याचा असा एक सावरी फ्लेवर आहे, थोडा बऱ्यापैकी तिखट आहे आणि हे एकदमच वेगळं आहे. म्हणजे कढीपत्त्याचा वास आणि कढीपत्त्याची चव लगेच यायला लागते. ऑल्सो मला साऊथ इंडियन जेवणातल्या एक गोष्टी फार आवडते. काय आवडतं? त्याच्यातल्या ज्या करीज असतात ना त्याला कॉम्प्लिमेंट करायला त्यांच्याकडे व्हरायटी आहे. अप्पम आहे, नीर डोसा आहे, भात तर आहेच ऑब्विसली. हे 2 बिग डॅडी फिश आहेत आपल्याकडे आता. तू बांगडा ट्राय कर, मी सुरमई ट्राय करतो. काय रे कलर ना जो काय मुरलाय आतमध्ये, याच्यामध्ये माशाची चव खूप जास्त येते माशाची चव. मला सगळ्यांमधला प्रॉन्स खूप आवडलाय. टेक्स्चर वाईज पण प्रॉन्सवर काही नाहीये, फक्त मीठ पेरलंय आणि मग चक्क करीत टाकलंय. एक खूपच असं रेग्युलर हॉटेलसारखं हॉटेल आहे, पण टेस्ट बघाल तर ते त्या जागेंसारखे की अशा एक कान्याकोपऱ्यातली जागा आणि इट टर्न्स आउट टू बी एक भन्नाट टेस्टी काहीतरी जेवण मिळतं. वेल दिस इज इट. आजचा दिवस एक ट्रीट होती खरं तर. भरपूर खाल्लं आणि ते संपवण्यासाठी आम्ही एक असं एक रँडम प्लॅन म्हणून कॉफी आणि त्याच्यासोबत पडलम पुरी
पळणमपुरी. पळम. हा, मी केरळमध्ये असताना हा पदार्थ खाल्ला आणि मी तेव्हापासून प्रेमात आहे. तुम्हाला माहिती नसेल तर पाळमपोळी म्हणजे केळी घेतात आणि त्यांची भजी बनवतात बेसिक आणि असे गोडूस लागते छान. तुमच्या एरियामध्ये जर तुमच्या माहितीचं असलं कुठलंही रेस्टॉरंट असेल Comments. जे तुमच्या मते खूप चांगलं आहे पण कुणालाही माहिती नाही आहे तर प्लीज कमेंट्समध्ये टाका. सो येस, आजचा एपिसोड इथेच संपतो. आज खाणं इतकं छान झालं आहे आणि इतक्या वेगवेगळ्या गोष्टी पॅलेट आमची अजून फार मॅच्युअर झाली आहे मी तर म्हणेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला प्लीज कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. या आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. आम्हाला दोघांचेही हँडल्स इथे खाली दिलेले आहेत. सो मग पुढच्या एपिसोडमध्ये काय, स्टे ट्यून्ड.